नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण प्रॉन्स किंवा कोळंबी राईस बनवण्याची अगदी वेगळी आणि सोपी पद्धत पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. प्रॉन्स राईस बनवण्यासाठी आपण सर्वात आधी प्रॉन्स मॅरिनेट करून घेणार आहोत. प्रॉन्स मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे प्रॉन्स, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबू, थोडीशी कोथिंबीर आणि विनेगर ऑप्शनल आहे. आपण येथे पाहू शकता की प्रॉन्स आपण व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपण यामध्ये मॅरिनेशनसाठी घेतलेले साहित्य घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर आपण हे मिश्रण निदान 30 मिनिटं तरी व्यवस्थित मॅरिनेट होऊन देऊ. तोपर्यंत आपण प्रॉन्स राईससाठी लागणारं बाकीचं साहित्य पाहून घेऊ. प्रॉन्स राईससाठी आपल्याला लागणार आहे 2 मोठ्या वाट्या शिजवलेला राईस, कोळंबी, 1 वाटी उभा चिरलेला कोबी, 1 वाटी फ्लॉवर आणि फरसबी, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 लहान वाटी बारीक चिरलेलं आलं, 1 लहान वाटी बारीक चिरलेली लसूण, 1 लहान वाटी कांद्याची पात, 1 लहान वाटी चिली सॉस, 1 लहान वाटी सोया सॉस, 1 लहान वाटी व्हिनेगर आणि लहान वाटी तेल. सर्वात आधी आपण गॅसवर कढई गरम करत ठेवू. आता त्यामध्ये 1 लहान वाटी तेल ओतून गरम व्हायची वाट पाहूया. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालून व्यवस्थित परतून घेऊ. आता यामध्ये आपण आपली मॅरिनेट केलेली कोळंबी व्यवस्थित परतून घेणार आहोत. कोळंबी तेलातच शिजावी म्हणून थोडा वेळ आपण कढईवर झाकण ठेवून एक वाफ येऊन देऊ. कोळंबी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये फ्लॉवर आणि फरसबी घालून परतून घेऊया. थोडा वेळ यावर आपण झाकण ठेवूया. आता यामध्ये उभा चिरलेला कोबी घालू. थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळे मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये सोया सॉस, चिली सॉस आणि व्हिनेगर घालून परतून घेऊया. आता यामध्ये राईस घालून व्यवस्थित परतून घेऊया.
परतताना आपल्या राईसला व्यवस्थित सगळे सॉसेस लागले पाहिजेत अशा रीतीने आपण परतणार आहोत. सजावटीसाठी थोडी कोथिंबीर आणि आपला प्रॉन्स राईस रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.